बहु प्रेम बहु रूपाने सादरा करी तो कला बहु प्रेम बहु रूपाने सादरा करी तो कला
दुसऱ्या हाताने भर, एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, येथेच कर, येथेच भर, लपशील कोठावर, लपशील कोठावर, यांच्याकडून 3000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पाठीमागेपर्यंत महाराजच्या वाडी येण्यासाठी. नृत्यासाठी निलेश दराम, रुपेश खाडिये, मंदार सापळे, आनंद पोरे, विलास शेवगावकर यांच्याकडून 3000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. Hey,
मोठी